आता अभिमानानं बोला माझं सोलापूर न्यूज चॅनेल. स्वराज्य मातंग नवरात्र महामंडळाच्या वतीने तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांसाठी प्रसादाचं वाटप करण्यात आलंय. गेल्या 25 वर्षापासून मंडळाचा हा उपक्रम असून तुळजापूर येथील भवानी मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या देवी भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं. अक्कलकोट रोड शांती चौक येथे महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे, डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल, त्याचबरोबर माजी नगरसेवक बंदपट्टे, राजू क्षीरसागर, महेश पवार, सुमित मोहिते उपस्थित होते. आज नवरात्र कोजागिरी पौर्णिमेच्या तुळजापूरला पायी जाणाऱ्या भक्तांना प्रसाद वाटप गेल्या 25 वर्षापासून रविवार पेठेतील मातंग समाजाचं कुठलं सुराज्य मंडळ या ठिकाणी प्रसादाचं वाटप करत आहे. या ठिकाणी सन्माननीय नगरसेवक बंदपट्टे साहेब, उकंडे साहेब, मातंग समाजाचे जिल्हाध्यक्ष युवराज पवार, डॉक्टर पिंडीपोल साहेब, अजय मोहिते, सर्व मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी हा उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. त्याचा शुभारंभ आपल्या साक्षीने या ठिकाणी झालेला आहेच. गेल्या 2 वर्षामध्ये लॉकडाऊनमुळं गणेश उत्सव असू द्या, नवरात्र उत्सव असू द्या, दिवाळी असू द्या, दसरा असू द्या, कुठलाही उत्सव या महाराष्ट्रातील भाविकाला भक्ताला उत्साहानं साजरा करता आला नाही. आणि यावर्षी पहिल्यांदाच या ठिकाणी पायी जाणाऱ्या भक्तांना या ठिकाणी एक 25 वर्षापासूनचा उपक्रम पुढं नेण्यासाठी हे मंडळ सज्ज आहे. आणि आता हा भक्ताला प्रसाद वाटप आपण करत आहोत. आई तुळजाभवानी या भक्तांना तर आशीर्वाद निश्चित देणारच आहे पायी चालत जाणार, परंतु या भक्तांची सेवा करणाऱ्या या मंडळाला, पदाधिकाऱ्याला, या समाजालासुद्धा आई तुळजाभवानीचा आशीर्वाद लाभो अशी तुळजाभवानी चरणी प्रार्थना. नम्र जय हिंद. माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.